स्वामी समर्थ। नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। मागच्या व्हिडिओमध्ये आपण मेथकूट कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ पाहिला होता आणि त्याच मेथकूटपासून खमंग चटपटीत मेथकूट भात व धपाट्यांसोबत खाण्यासाठी चटपटीत आंबट गोड मेथोनीची चटणी याचा व्हिडिओ पाहणार आहोत। त्यासाठी मी एक मूठ चिंच घेतलेली आहे। एका मोठ्या वाटीत किंवा पसरट भांड्यामध्ये चिंच टाकून एक वेळा चिंच धुवून घ्यावी आणि पुन्हा त्यामध्ये पाणी टाकून यावर प्लेट झाकून साधारण 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास चिंच भिजण्यासाठी ठेवून द्यावी। बरेच वेळेस असं होते की आपल्याला खूप घाई असते आणि चिंच भिजण्यासाठी थोडा वेळ नसतो, त्यावेळेस तुम्ही गरम पाणी करावं आणि चिंच धुवून त्यामध्ये गरम पाणी टाकून थोडा वेळ मुरू द्यावी। या पद्धतीने चिंच भिजवल्यास लवकर भिजते आणि गोळ सुद्धा छान निघतो। या चिंचेपासूनच सारखं कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला आहे। चिंच भिजेपर्यंत मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून तेल गरम करून घेणार आहे। पोहे खायच्या चमच्याने मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे। यामधलं तेल शिल्लक राहिलं तर पुन्हा भातासाठी मी वापरणार आहे। तेल चांगलं गरम झाले, यामध्ये अर्धा चमचा मोहरी व जिरे टाकून घेतलेले आहे। जिरे आणि मोहरी दोन्ही तडतडल्यानंतर यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळीचे तुकडे करून टाकून घेतलेले आहे। गॅसची फ्लेम बंद करून घ्यावी आणि यामध्ये कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे। याला हलवून घ्यायचं आहे। तेल खूप गरम झाल्यामुळे मी गॅस बंद करून घेतलेला आहे। थोडा वेळ याला थंड होऊ देऊ। थोडा वेळ झालेला आहे, चिंच सुद्धा छान मुरलेली आहे, पाहू शकता। यामधला चांगला चिंचेचा कोळ काढायचा आहे। चिंचेला चांगलं बोटाच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून मोठ्या पसरट भांड्यामध्ये चिंचेचं पाणी काढून घ्यायचं आहे। चिंचेचा कोळ काढल्यानंतर जी चिंच शिल्लक राहते ती फेकून न देता पितळीची भांडी किंवा तांब्याची भांडी घासण्यासाठी याचा वापर करू शकता। अशा पद्धतीने ही चिंच बाजूला काढून ठेवावी। आवश्यकतेनुसार पाणी टाकून एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये सर्व मिश्रण टाकून घ्यावे। जेवढी चिंच घेतली तेवढाच मी गूळ घेतलेला आहे। 1 मूठ चिंच असल्यामुळे 1 मूठ गूळ घेतलेला आहे। गुळाऐवजी तुम्ही साखरेचा वापर सुद्धा करू शकता, पण साखर जर वापरली तर साखर आवश्यकतेनुसार कमीच टाकावी, लागल्यास पुन्हा टाकून घेऊ शकता। सर्व मिश्रण चांगलं एकजीव करावं, मिक्स करून घ्यावं। यामधलं गूळ सुद्धा छान एकजीव झालेला आहे। एक मोठं भांडं घेते मी, थोडंसं मिश्रण कालवायला अवघड जात असल्यामुळे तुम्ही सुरुवातीलाच मोठं भांडं घेऊ शकता। चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे। यामध्ये तिखट तुमच्या आवश्यकतेनुसार टाकावं। मी छोट्या चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेलं आहे। सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। तिखट लागल्यास पुन्हा जास्त टाकून घेऊ शकता। मागच्या व्हिडिओमध्ये मेथकूट कसं तयार करायचं त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे। तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो व्हिडिओ सुद्धा पाहू शकता। आंबट गोड मेथोनीची चटणी किती घट्ट हवी किंवा किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही मेथोनीचं म्हणजेच मेथकूटचं प्रमाण यामध्ये टाकून घ्यावं। साधारण 3 ते 4 चमचे मेथकूट टाकून घेतलेले। सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे। यामध्ये गुठळ्या राहिले नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे। सर्व मिश्रण छान मिक्स झालेलं आहे। यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकून घेतलेला आहे। यामध्ये सुरुवातीला जे आपण कढवलेलं तेल आहे ते आवश्यकतेनुसार किंवा 1-2 चमचे कढवलेले तेल यामध्ये टाकून घ्यावे आणि सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे। आवडत असल्यास यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकून घेऊ शकता। सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आंबट गोड चटकदार अशी मेथोनीची चटणी खाण्यासाठी तयार आहे। ही चटणी तुम्ही धपाट्यासोबत, पराठ्यांसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता। ही चटणी तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्कीच बनवून पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल। या व्हिडिओप्रमाणेच अजून मेथकूट भात कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण पाहणार आहोत आणि मेथकूट कसं बनवलं त्याचा व्हिडिओ सुद्धा मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे। त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन व्हिडिओ पाहू शकता। मेथकूट भात बनविण्यासाठी सुरुवातीप्रमाणेच तेल कढवून घेतलेलं आहे। यामध्ये 1 वाटी शिजवून घेतलेला भात टाकून घेतलेला आहे। भाताचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त टाकू शकता। सर्व भात चांगला मोकळा करून घ्यायचा आहे। यामध्ये आवश्यकतेनुसार साधारण 2 ते 3 चमचे मेथकूट टाकून घेतलेला आहे। चवीनुसार अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण भातातही मीठ टाकून होतं आणि मेथकूटमध्ये सुद्धा मीठ टाकून असल्यामुळे अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे। चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे। साधारण छोट्या चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट टाकलेलं आहे। यामध्ये मी थोडीशी डाळवं टाकून घेणार आहे। तुम्हाला आवडत असल्यास तेल कढवताना त्यामध्ये डाळवं आणि शेंगदाणे टाकून घेऊ शकता। यामध्ये आवडत असल्यास बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकून घेऊ शकता। सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं। मी चमचेच्या साहाय्याने न करता हाताच्या साहाय्याने सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेत आहे। मेथोनीची चटणी बनविण्यासाठी सुरुवातीला आपण तेल काढून घेतलं होतं, त्याच तेलामध्ये शेंगदाणे आणि डाळवं सुद्धा टाकून घेऊ शकता आणि ते तेल या भातामध्ये टाकण्यासाठी वापरू शकता। सर्व भात मिक्स केल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल गरम केल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आणि ते तळलेले शेंगदाणे या भातावर टाकून घेतलेले।
त्यात शेंगदाण्यामध्ये डाळसुद्धा टाकून घेऊ शकता। यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे। आवडत असल्यास बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेऊ शकता। सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यावं। खमंग चटपटीत मेथकूट भात खाण्यासाठी तयार आहे। बरेच जण या भाताऐवजी गरमागरम भात, त्यावर मेथकूट आणि तूप हे सर्व मिश्रण मिक्स करून सुद्धा खातात। तुमच्या आवडीनुसार मेथकूट भात तुम्ही खाऊ शकता। आपण कच्चा चिवडा कालवतो त्यामध्ये सुद्धा मेथकूट टाकून सर्व मिश्रण मिक्स करून तो कच्चा चिवडा सुद्धा तुम्ही खाऊ शकता। आपण शेंगदाण्याची जी चटणी बनवतो त्याचप्रमाणे मेथकूटमध्ये तिखट, मीठ, कडवलेलं तेल टाकून भाकरीसोबत ही चटणी सुद्धा खाऊ शकता। या व्हिडिओप्रमाणे सत्तूचे पीठ कसे बनवायचे, त्यापासून बनवलेले पदार्थ, मिरम चटणी, पौष्टिक चटणी, तसेच उन्हाळ्याचे वाळवणाचे वेगवेगळे पदार्थ, कैरीपासून बनवलेले वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे, असे भरपूर पदार्थ प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे माझे नवनवीन पदार्थ जेव्हा मी यूट्यूबवर अपलोड करेल तेव्हा त्या पदार्थांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।